स्टुडंट्स, आज आपण शिकणार आहोत यूज ऑफ कुड, वुड अँड शुड। खूप कमी वेळेमध्ये आपण हे शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आपल्याला आपल्या डेली लाईफमध्ये कुड, शुड व वुडचा वापर कसा करावा, कधी करावा हे आपल्याला यातून कळणार आहे। त्यामुळे आता आपण पूर्ण लक्ष देऊन कुड, वुड व शुड कुठे वापरायचे हे पाहणार आहोत। चला तर सुरू करूया आता आपण कुड, वुड आणि शुडचा वापर। पण हे वापर करण्याच्या अगोदर आपल्याला एक गोष्ट माहिती असली पाहिजे, ती म्हणजे ही की कुड, वुड व शुड हे काय आहेत? मॉडल ऑक्झिलरी वर्ब आहेत। आता मॉडल ऑक्झिलरी वर्ब म्हणजे काय हे जर माहिती करायचं असेल तर त्यासाठी वेगळा अभ्यास करावा लागेल, कारण की हे जे आहेत मॉडल ऑक्झिलरी वर्ब हे एका योग्य ठिकाणी योग्य वेळेस वापरले जातात। पण ते काय असतं तसं आपण थोडंसं याच्यामध्ये शक्यता म्हणजे थोड्याशा गोष्टी आपल्या इथे क्लिअर होणार आहे। आपण मॉडल ऑक्झिलरी वर्ब साठी वेगळी व्हिडिओ बनवूच, पण आता आपण फक्त एक माहिती म्हणून की हे मॉडल ऑक्झिलरी वर्ब आहेत, हे कधी वापरायचे असतात हे त्यावेळेसच आपल्याला। चला तर आता आपण पाहूया कुडचा वापर कुठे करायचा। कुडचा वापर हा पॉसिबिलिटी म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मॉडल ऑक्झिलरी वर्ब शिकणार ना त्यावेळेस तुम्हाला सांगितलं आहे कुडचा वापर हा पॉसिबिलिटीसाठी, रिक्वेस्टसाठी किंवा असं काही काही वेगवेगळ्या गोष्टी असतात, रिक्वेस्ट असतील, धमकी असेल, डिटर्मिनेट असेल, ह्या गोष्टीसाठी वापर केला जातो। पण कुडचा वापर हा पॉसिबिलिटीसाठी केला जातो। ठीक आहे, पॉसिबिलिटी म्हणजे काय? मराठीमध्ये शक्यता, कोणती तरी गोष्टीची आपल्याला शक्यता जर दाखवायची असेल ना तर तिथं आपण कुडचा वापर करतो। जसं की इथे मी काही सेंटेन्स दिलेले आहेत, इझी सेंटेन्स दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला समजायलाही सोपं जाईल। पहिला सेंटेन्स आहे यू कुड बी अ डॉक्टर, म्हणजे काय? तू एक डॉक्टर होऊ शकतोस। ठीक आहे, नंतर यू कुड बी अ लॉयर, तू एक वकील होऊ शकतोस। ठीक आहे, शकतो, तू काय होऊ शकतो म्हणजे काय? शक्यता आहे। म्हणजे ज्या वाक्यामध्ये तुम्हाला काहीतरी शक्यता दाखवायची असेल कोणत्या तरी गोष्टीची होण्याची किंवा कोणतीही गोष्ट असेल ती ज्यावेळेस तुम्हाला वाटते की ती शक्यता आहे त्यावेळेस तुम्ही कुडचा वापर करू शकता। तिसरा आहे यू कुड बी ॲन आर्टिस्ट। ठीक आहे, ॲन आर्टिस्ट म्हणजे काय होऊ शकतात? तू एखादा आर्टिस्ट होऊ शकतो। अशा प्रकारे कुडचा वापर ज्यावेळेस तुम्हाला पॉसिबिलिटी काय करायचंय, पॉसिबिलिटी दाखवायची आहे, शक्यता दाखवायची आहे, त्यावेळेस तुम्ही कुडचा वापर करू शकता। ठीक आहे, अशा प्रकारे आपण कुड समजून घेतलेला आहे। आता आपण काय पाहणार आहोत? वुड पाहूयात। वुड, वुड हा कधी वापरायचा? वुड हा मॉडल ऑक्झिलरी वर्ब आहे। वुडचा वापर इमॅजिन द फ्युचर म्हणजे भविष्यात कोणती गोष्ट किंवा कल्पना, भविष्यातील कल्पना ह्यासाठी आपण वुडचा वापर करतो। म्हणजे भविष्यात कोणती गोष्ट व्हायला पाहिजे अशा गोष्टींसाठी आपण काय करतो? भविष्याची कल्पना वापर करण्यासाठी वुडचा वापर करतो। जसं की आपण उदाहरणं पाहू। ठीक आहे, ही पण सोपीच उदाहरणं घेतलेली आहेत, समजेल अशाच भाषेमध्ये। यू वुड बी ॲन एक्सलंट डॉक्टर, तू कसा आहे? वुड बी वापरलाय म्हणजे काय सांगितलेलं आहे? तू एक एक्सलंट डॉक्टर होशील, काय होऊ शकशील, होशील किंवा होऊ शकशील। म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की तू कल्पना केली आहे तू भविष्य काळामध्ये काय होणार आहे? एक एक्सलंट डॉक्टर होऊ शकशील, होण्याची शक्यता नाही वापरलेली, होऊ शकशील म्हणलोय, होऊ शकतो म्हणलं नाही, होऊ शकशील। नंतर यू विल बी अ टेरेबल लॉयर, तू भविष्य काळात, मी तर भविष्य काळात लिहिलं नाही, पण तू काय आहे? तू एक भयानक असा लॉयर, वकील होऊ शकशील, होऊ शकशील। ठीक आहे, नंतर यू विल बी ॲन इनक्रेडिबल आर्टिस्ट, एक अप्रतिम असा तू आर्टिस्ट, कलाकार होऊ शकशील। ओके, अशा प्रकारे वुडचा वापर केला जातो। म्हणजे वुडचा वापर कुठे करायचा हे तुम्हाला नक्की कळलं असेल। कुठे? ज्यावेळेस तुम्हाला एखादी भविष्यकाळातली कल्पना कोणाला तरी सांगायचंय की तू असा होऊ शकशील, काहीतरी होऊ शकशील, ह्यासाठी आपण वुडचा वापर करतो। ठीक आहे, अशा प्रकारे वुड ही आपल्याला समजलेला आहे। आता आपण शुड कसा वापरायचा पाहू। वुड कळाला, आता शुड ही खूप सोप्या प्रकारे आपण समजू शकतो। आता आपण शुड पाहू। ठीक आहे, शुड म्हणजे काय? गिव्ह ॲडवाइस। आपल्याला नेहमी सवय, प्रत्येक माणसाला ही सवय असतेच, एखाद्याला सल्ला देणे, फुकटचे सल्ले देण्याची सवय आपल्याला असते। त्याप्रमाणे शुड हा नेहमी सल्ले देण्यासाठी, कोणाला तरी काहीतरी सल्ला द्यायचा असेल ना त्यावेळेस आपण काय वापरतो? शुड वापरतो। ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय आलं? शुड कधी वापरायचा? गिव्ह ॲडवाइस, एखाद्याला सल्ला देण्यासाठी आपण काय वापरतो? शुड वापरतो। ठीक आहे, आपण सेंटेन्स पाहू, काही वाक्य पाहू। यू शुड बी अ डॉक्टर,
काय करायचं, आपण त्याला एक सल्ला देतो, तू डॉक्टर व्हायलाच पाहिजे. काय सल्ला देतो ना, सल्ला देताना आपण तू हे केलंच पाहिजे, तू असं झालं पाहिजे, तू असं केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे. हे सल्ले देताना यू शुड बी अ डॉक्टर, तू डॉक्टर झालाच पाहिजे. यू शुड बी अ लॉयर, तू वकील झालाच पाहिजे. यू शुड बी अन आर्टिस्ट, तू एक चांगला कलाकार झालाच पाहिजे. अशा प्रकारे आपण शूडचा वापर, अशा प्रकारे मला तरी असं वाटतंय की तुमच्या डोक्यातील काही विचार म्हणजे कुड कधी वापरायचा, शूड कधी वापरायचा, वुड कधी वापरायचा हा बऱ्यापैकी क्लिअर झाला असेल. याबद्दल आपण डीप व्हिडिओ लवकरात लवकर करूच, पण बेसिक जी माहिती आहे कुड, वुड व शूडची ही आज आपण क्लिअर केलेली आहे. तुम्ही कधी वापरायचे, कसे वापरायचे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या बाजूला एक बेल आयकॉन आहे, तो दाबायलाही विसरू नका व आपल्या सर्व मित्रांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओ पाहून स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करता येईल.